नमस्कार, पाचोरा टुडेमध्ये आपले स्वागत। आपण बघत आहात ZM मीडिया। संत नरहरी महाराज यांच्या 740व्या पुण्यतिथीनिमित्ताने पाचोरा शहरात भव्य पालखी सोहळे पार पडले। सुवर्णकार समाजाच्या वतीने पारंपरिक वेशभूषेत, ढोल ताशांच्या गजरात आणि जय नरहरीच्या जयघोषात ही पालखी मिरवणूक काढण्यात आली। या सोहळ्यासाठी पाचोरा शहरातील सोनार समाजातील महिला, पुरुष, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला। संत नरहरी महाराज यांच्या विचारांचे स्मरण करत सामाजिक सलोखा, संस्कार आणि एकतेचा संदेश या निमित्ताने देण्यात आला। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संत नरहरी सोनार बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले।